या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। ठाकरेंच्या दौऱ्यादरम्यान बारसूद घातपात घडवण्याचा प्रयत्न, निलेश राणेंचा खळबळजनक दावा। राष्ट्रवादीचे नवे अध्यक्ष कोण? आणि उद्धव ठाकरेंना अडवण्याची भाषा नारायण राणेंनी करू नये, राजन साळवींचा थेट इशारा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। हम तुम्हारे साथ हैं। शरद पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदजी पवार साहेब यांनी अचानक निवृत्तीची घोषणा केली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रवादी एका धक्कादायक परिस्थितीत पोहोचली। तसाच धक्का सिंधुदुर्गातील तमाम आमच्या कार्यकर्त्यांना लागला आणि त्यामुळे आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी सर्व मंडळी आज या ठिकाणी जिल्हा कार्यालयाच्या ठिकाणी आज जमली आणि सर्वांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून देताना एकच सांगितलं की शरदराव पवार हे राष्ट्रवादीचा पंचप्राण आहेत, राष्ट्रवादीचा विचार आहेत, राष्ट्रवादीची दिशा आहे आणि राष्ट्रवादीचं भवितव्य आहे। आणि त्यामुळे तमाम कार्यकर्त्यांचं भविष्यातील भवितव्य जर घडवायचं असेल तर हयात राष्ट्रवादीचं अध्यक्षपद हे पवार साहेबांनीच स्वीकारलं पाहिजे। अन्य कोणालाही अध्यक्ष केलं तर ते सर्वसामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला मान्य होणार नाही, कारण तळागाळातील कार्यकर्त्याला समजून घेणं, तळागाळातील शेतकरी कष्टकऱ्यांचे प्रश्न समजून घेणं, राजकारणाची दिशा ओळखणं आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या मान सन्मानासाठी पक्ष पुढे नेण्याचं काम करणारा नेता हाच आमचा नेता असू शकतो, अशा प्रकारची भावना आज या ठिकाणी असलेल्या प्रत्येकानं व्यक्त केली। आणि त्यामुळेच आम्ही सर्वांनी एकमताने निर्णय घेतलाय की ठराव मंजूर केलाय की तो असा आहे की राष्ट्रवादीचं राष्ट्रीय अध्यक्षपद पवार साहेबांनी तळात सोडू नये, ते तळात ते अध्यक्ष असलेच पाहिजे, त्यांनी अन्य कोणतीही तडजोड करावी, परंतु राष्ट्रीय अध्यक्षपद हे पवार साहेबांनीच स्वीकारलं पाहिजे, पवार साहेबांनीच स्वीकारावं अशासाठी संपूर्ण जिल्हा त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे। अशाच वेळी एक बातमी सुद्धा येऊन सडकली जी आम्हाला थोडासा आनंद देऊन गेली की पवार साहेबांनी तमाम कार्यकर्त्यांच्या आज सकाळपासून होणाऱ्या विनंतीला मान देऊन आपल्या निर्णयाचा फेरविचार करण्यासाठी 2-3 दिवसाची वेळ मागून घेतलेली आहे। आणि त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा आमच्या सर्व भावना व्यक्त करताना परमेश्वराकडे प्रार्थना केली आहे की या 2-3 दिवसात पवार साहेबांचं मतपरिवर्तन व्हावं
आणि पुन्हा एकदा त्यांनी या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी आणि विशेष करून 2024च्या निवडणुकीत महाआघाडीचं सरकार स्थापन करण्यासाठी जे सुकाणू पाहिजे, जे केंद्रीय नेतृत्व पाहिजे ते स्वीकारून या जुलमी राजवटीपासून महाराष्ट्राला मुक्त करून आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. ज्या नारायण राणेला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने मान, सन्मान, प्रतिष्ठा, लौकिक मिळाला, त्या नारायण राणेने आणि त्यांच्या त्या पुत्राने शिवसेनेवरती आणि शिवसेना पक्षप्रमुखावरती, उद्धवजींवरती बोलण्याची त्यांची योग्यता नाही, हे माझं ठाम मत आहे. 4 शब्द शिवसेनेमुळे आज जे वैभव उभं राहिलेलं आहे आणि जी बोलण्याची हिंमत, धमक जी आलेली आहे, ती शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेस त्यांना जे बाळकडू दिलं त्या माध्यमातून आलेलं असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून 7 तारखेला स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब राजापूर या ठिकाणी, बारसू या ठिकाणी येणार आहे. त्यांना अडवण्याची भाषा, त्यांना थांबवण्याची भाषा नारायण राणेंनी त्यांच्या पिलावरने करू नये असा स्पष्ट त्यांना इशारा या ठिकाणी आहे. शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून स्वतःचा पक्ष काढला आणि मग त्यानंतर भाजपामध्ये जाऊन मंत्री झाले. भाजपच्या पक्ष नेतृत्वाला खुश करण्यासाठी सुपारी घेतली आहे की काय, हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी स्पष्टपणे इशारा देऊ इच्छितो की या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब 7 तारखेला राजापूरला बारसू इथे येणार. त्यांना अडवण्याची भाषा करू नये आणि ती भाषा त्यांची आहे, त्या भाषेला उत्तर द्यायला आम्ही शिवसैनिक राजापूरचे जिल्ह्यातले समर्थ आहोत. पहिल्यांदा आमच्याशी लढा, आमच्याशी संघर्ष करा आणि मग उद्धवजींना ऐलान करण्याची भाषा करा. आणि म्हणून त्यांना इशारा देऊ इच्छितो, अशा तऱ्हेचा काय प्रयत्न केला गेला तर आम्ही शिवसैनिक गप्प बसू शकत नाही, शांत बसू शकत नाही आणि ही अडवण्याची भाषा पूर्ण होऊ शकत नाही, हा त्यांना मला इशारा या ठिकाणी आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब 7 तारखेला बारसू या ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांना भेटण्यासाठी येणार आहेत. त्यांचे संवाद साधतील त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जनतेला, शिवसैनिकांना आणि तुमच्या माध्यमातून पुऱ्या महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला आपली भूमिका ते स्पष्ट करतील असं माझं मत आहे. राज ठाकरे हे मनसेचे नेते आहेत. प्रत्येक पक्षाच्या नेत्याला आपला पक्ष वाढवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये फिरायचं असतं. त्या पद्धतीने ते येत असतील. हा योगायोग असेल की एकाच दिवशी ठाकरे कुटुंबातली मंडळी 2 ठिकाणी येत आहेत. मनाई आदेश असला तरी शिवसेना पक्षप्रमुखांनी एकदा जाहीर केलं म्हटल्यानंतर ते येणार आणि नक्की येणार. प्रशासनाने त्याची स्वतःची नियमाची असेल ती काळजी घ्यावी असं तर मला सूचना आहे. माझ्या माहितीप्रमाणे रिफायनरी प्रकल्पाच्या बाबतीमध्ये माझी भूमिका मी याआधी स्पष्ट केलेली आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा नुकतंच 2 दिवसापूर्वी मुंबईला गेलो होतो. तेव्हा सुद्धा मला इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून संवाद साधला होता. पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की राजापूरच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आणि कोकणामधल्या बेरोजगारीच्या प्रश्नाच्या अनुषंगाने तो प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची मी माझी भूमिका मांडली होती. त्या प्रकल्पामुळे निश्चितपणे भविष्यामध्ये त्या ठिकाणी राजापूरचा म्हणा, जिल्ह्याचा म्हणा कायापालट होईल आणि बेरोजगारांना रोजगार मिळेल अशा तऱ्हेची माझी भूमिका होती. परंतु त्यानंतर ज्या वेळेला त्या ठिकाणी त्या आंदोलकांनी आंदोलन सुरू केलं, त्या ठिकाणी
त्यांनी एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी प्रशासन म्हणून आमची अपेक्षा होती की त्यांनी जनतेमध्ये जावं, तिथल्या लोकांना भेटावं, प्रकल्पासंबंधीची माहिती समजून द्यावी आणि त्यासंबंधीची योग्य ती माहिती दिल्यानंतर त्यासंबंधित गैरसमज दूर होतील अशा त्याच्या भावना होत्या. परंतु त्या दिवशी त्या ठिकाणी ज्या पद्धतीने बळजबरी करण्यात आली, त्या ठिकाणी जबरदस्तीने अडवण्याचा प्रयत्न केला गेला, ते घडलेलं आहे. त्याचं दुःख आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने माझा पाठिंबा मी दिला होता. परंतु ज्या पद्धतीने प्रशासनाकडनं जबरदस्तीने हे विषय होतात आहेत त्याच्याबद्दल प्रचंड आम्ही नाराजी व्यक्त केलेली आहे, नापसंती व्यक्त केलेली आहे. आणि राहिला मुद्दा आमच्या संघटनेबद्दलचा, त्या ठिकाणी स्वतः आमचे शिवसेनेचे नेते सन्माननीय खासदार राऊत साहेब त्यांना त्या ठिकाणी भेटीसाठी गेले होते. माझी भूमिका समर्थनाची असल्यामुळे त्या लोकांची माझ्याबद्दल नाराजी असू शकते म्हणून त्या ठिकाणी मी पोचलो नव्हतो. परंतु ज्यानंतर अशा तऱ्हेचं प्रशासनानं घटना घडल्यानंतर मी ताबडतोब राजापूरमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आमचे सन्माननीय नेते खासदार साहेबांनी पदाधिकारी आणलं होतं. तिथं त्यांना भेटलो, पोलिसांना भेटलो आणि त्या ठिकाणी मी स्पष्ट सांगितलेलं आहे की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा आदेश हा मला अंतिम आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख हे माझं दैवत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुखांनी जो आदेश देतील त्या आदेशाचा शिवसैनिक म्हणून मी पालन करण्याची माझी भूमिका आहे. माझी जी भूमिका होती ती मी मला स्पष्ट केली होती, पण त्याच्या पलीकडे माझ्या स्वतःच्या पलीकडे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे मी शिवसेना पक्षाच्या वतीने शिवसैनिक असल्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करणं माझं कर्तव्य आहे आणि त्या भूमिकेशी मी सहमत आहे. आंदोलकांचं ते दुःख नक्कीच मोठं आहे, त्या दुःखाचा मी या ठिकाणी आदर करतो. परंतु मला माहिती आहे की मी प्रकल्पाच्या समर्थक भूमिका घेतल्यामुळे त्या लोकांनी आतापर्यंत जे मोर्चे काढले, जे आंदोलन केलं, त्या वेळेला आमदार राजन स्वामीबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली. मग आपण जाऊन त्या ठिकाणी नाराजीला सामोरं जाण्यापेक्षा आपण न जाणं उचित असा निर्णय घेत. पण ज्या वेळेला त्या ठिकाणी आंदोलकांवरती लाठीचार्ज झाला, अश्रुधूर फोडला, आमच्या सैनिकांना ताब्यामध्ये घेतलं, तिला जनतेला ताब्यात घेतलं, त्यावेळेला मी स्वतः लांजातून राजापूरला पोचलो, त्या ठिकाणी विचारपूस केली आणि त्यांनी योग्य ती मदत त्यांनी केली आहे. 100% मी माहिती स्पष्ट केलं तुमच्याकडे ना की वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आमचं दैवत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आमचं सर्वस्व आहे आणि मग त्यांचा आदेश हा मला प्रमाणे आपल्याला सांगितलं मी आणि म्हणून शिवसेना पक्षप्रमुखांसोबत मी त्या ठिकाणी जाणार आहे आणि उद्या सुद्धा त्या ठिकाणी उद्धवजी येणारा त्यांच्या येण्यासंबंधित सर्व पूर्वतयारी करण्याचा मी विषय घेतलेला. उद्यापासून त्या ठिकाणी त्यांची हेलिपॅडची व्यवस्था, तिथे त्यांना उतरण्याची व्यवस्था, जाण्याची व्यवस्था, त्या ठिकाणी मी सुद्धा रात्रीची तयारी करून त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत असणार ही माझी भूमिका आहे. मी स्थानिकांची भूमिका त्या ठिकाणी ती जी 4-5 गावं आहेत त्या गावामध्ये स्थानिकांची भूमिका त्या ठिकाणी प्रकल्पाच्या विरोधामध्ये आहे. त्याच्या पलीकडे आमदार म्हणून ज्या वेळेला मी आज संपूर्ण मतदारसंघात काम करतो त्यावेळी 370 गावामधले अनेक लोकांचे जे विचार, अनेक लोकांची म्हणणं, अनेक निवेदन हे माझ्यापर्यंत येतात म्हणून त्या भूमिकेशी मी समरस करण्याचा प्रयत्न केला तर म्हणून ती भूमिका मी घेतली. पण आता तुम्हाला मी स्पष्ट केलेलं आहे की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा आदेश हा मला अंतिम आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचा उल्लेख शकुनी मामा आगलाव्या करत आमदार नितेश राणेंनी समाचार घेतला. आधी ठाकरे कुटुंब आणि आता पवारांच्या कुटुंबात आग लावण्याचं काम संजय राऊत करत असल्याचा आरोपही केलाय. पाहुयात काय म्हणालेत नितेश राणे. जी काही घटना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि देशाच्या राजकारणामध्ये घडली ती जसं आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की तो प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे आणि त्याच्यावर
आम्ही कोणीही भाष्य करणार नाही अशी भूमिका मांडलेली आहे. आणि त्यामुळे त्याच्यावर जास्त न बोलता मी जो पहिल्या दिवसापासून एक जो मुद्दा मांडतोय माझ्या पत्रकार परिषदेमध्ये, काल संजय राजाराम राऊत याचं ट्विटरवर कालच्या घटनेवर एक ट्विट आलं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेमध्ये अशा पद्धतीचे राजीनामा कसा जाहीर केला होता आणि त्या ट्विटमध्ये असाही उल्लेख केला आहे की अंतर्गत घाणेरडं राजकारण या सगळ्याच्यावरून वीट आल्यानंतर बाळासाहेबांनी अखेरचा जय महाराष्ट्र म्हणून तो निर्णय जाहीर केला. अशा पद्धतीचं त्यांनी जे ट्विट केलंय त्यावर मी जे पहिल्या दिवसापासून बोलत आलेलो आहे की त्या ट्विटमध्ये जे घाणेरड्या राजकारणाच्या बद्दल संजय राजाराम राऊत उल्लेख करतो, शकुनी मामा जो उल्लेख करतोय ते घाणेरडं राजकारण आणि बाळासाहेबांनी जो अखेरचा जय महाराष्ट्र म्हणून जो उल्लेख केला त्याचं मागचं कारण काय होतं तेही जरा संजय राजाराम राऊतनी आणि शकुनी मामांनी उल्लेख केला पाहिजे होता ट्विटमध्ये. ह्याच म्हणजे संजय राऊत, सुभाष देसाई ह्याच सगळ्या लोकांमुळे अगोदरचा एकदा राजीनामा जो दिलेला तो विषय वेगळा होता, पण जो 92 साली जो राजीनामा आमच्या मोठ्या साहेबांनी म्हणजे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो दिलेला आणि अखेरचा जय महाराष्ट्र उल्लेख केलेला तो संजय राऊत ह्यांच्यासारख्या की ह्यांच्याच घाणेरड्या राजकारणामुळे जे राजसाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेबांच्या घरात जे घाणेरडं राजकारण ह्या लोकांनी सगळ्यांनी केलेलं, त्यांच्या घरामध्ये आग जी लावलेली, भावाभावामध्ये भांडणं जी सुरू केलेली, त्याच्याचमुळे बाळासाहेब कर्जतच्या फार्म हाऊसला निघून गेलेले आणि मग राणे साहेब असतील आणि अन्य शिवसैनिकांनी साहेबांकडे कर्जतकडे जाऊन साहेबांना विनंती केली आणि मग काही दिवसानंतर बाळासाहेबांनी तो निर्णय परत घेतला. मुद्दा माझा एवढाच आहे की संजय राऊत सारखा माणूस जो मी वारंवार बोलतोय हा घरात घेण्याच्या लायकीचा नाहीये. हा घरात घेतल्यानंतर त्या घराचं वातावरण कसं खराब करायचं, भांडणं कशी लावायची, ह्याच्यावर ह्याची रोजीरोटी चालते, ह्याच्यावरच ह्याचे धंदे चालतात. आणि तेच तो आत्ता पवार साहेबांच्या घरात सातत्याने करताना दिसतोय. म्हणजे पहिलं बाळासाहेबांचं घर तोडलं आणि आता तुम्ही सातत्याने बघत असाल, पहिलं अजितदादांच्या विरोधात बोलणं, आता एका बाजूनी अगर त्यांच्या पवार कुटुंबाच्या संदर्भात कुठलाही वैयक्तिक विषय असेल, महाराष्ट्राचा कुठलाही राजकारणी त्याबद्दल बोलत नव्हता, पण एकमेव संजय राऊत होता ज्यांनी अजितदादांच्या विरोधात भाष्य केलं. ह्याला कोणी अधिकार दिला, ह्याला काय गरज पडली,
जे काय पवार कुटुंबीय म्हणून करायचं ते आपसात बघून घेतील. पण तू आग लावायला कशाला पुढे जातोस? नेहमी सगळ्या घरामध्ये तोंड काळं करायला कशाला जातोस? आधुनिक शकुनी मामा आहेस काय तू? जे बीकेसीला जी वज्रमूठ सभा झाली तिथे वारंवार अजितदादांचा ह्यांनी स्वतःने अपमान करायचा प्रयत्न केला. तुमच्या सगळ्यांकडे त्याचे व्हिज्युअल असतील वज्रमूठ सभेचे. तुम्ही मुद्दामून बघा. जेव्हा अजितदादा स्टेजवर आले आणि सगळ्यांना भेटत पुढे जात होते तेव्हा हा कसा भेटला त्यांना बघा. त्यांच्याकडे बघत पण नव्हता, आकडून उभा होता आणि मग भाषण करत असताना अजितदादांचे गौडवे गायला लागला. म्हणजे शकुनी मामाला पण लाज वाटेल की हा माझ्यापेक्षाही जास्त कपटी आहे. शकुनी मामा बरा होता असं बोलण्याची वेळ आलेली आहे. पोडियमचा जो वाद झाला वज्रमूठ सभेच्या मुंबईमधल्या, त्या पोडियमचा वाद म्हणजे अजितदादांना ते मुख्य पोडियम न देणं हा निर्णय पण संजय राऊतांनी घेतलेला. हेच त्याच्या घाणेरडं राजकारण ते तिथेही करत होता स्टेजवर. कुठल्या पद्धतीने अजितदादांना अपमानित करायचं हे ह्याचे कार्यक्रम त्या स्टेजवर पण चालू होते. तुम्ही कोणालाही तिथे विचारा. अजितदादाला पण त्या साध्या पोडियमवर भाषण करण्याची तयारी होती, म्हणजे त्यांनी नियोजन केलेलं. पण ते अजितदादाला कळलं आणि म्हणून अजितदादांनी त्याबद्दल भूमिका मांडली आणि ते पोडियम बदलायला लावलं. म्हणजे किती घाणेरडा. म्हणजे बाळासाहेब पासून ते पवार साहेबांपर्यंत ह्याचं काम आणि ह्याची रोजीरोटी त्याच्यावर चालते. बाकी ह्याची काय रोजीरोटी चालत नाही. त्याला कोण घरात घ्यायला बघत नाही. हा एवढा चपटा पायाचा आहे. घरात आल्यानंतर त्या घरामध्ये आग कशी लावायची हेच ह्याचा कार्यक्रम चालू आहे यांचा, या संजय राऊतचा. आता जसं मी काल काही दिवसा अगोदर बोललो किंवा काल माझ्या पत्रकार परिषदेमध्ये बोललो, तुम्ही बघा काढून पत्रकार परिषद. मी सांगितलं हा मुद्दा म्हणून मोहित कंबोजला डिवचतोय, ह्याला हवाय. नंतर पवार साहेबांच्या मध्ये आणि आता उद्धव ठाकरेच्या 2 मुलांमध्ये सातत्याने आग लावण्याचं काम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या हलकटचं सातत्याने सुरू आहे. सामनातून पगार घ्यायचा आणि बोनसचा चेक पवार साहेबांकडून घ्यायचा. काल तसं त्याला चिंताच वाटली असेल की बाबा आता माझी सॅलरी अर्धी झाली, पगार अर्धा झाला. पवार साहेबच अगर अध्यक्ष राहिले नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96.
आपल्याला माहिती असेल की गेले 2 महिने कणकवली नगरपंचायतचा जो अग्निशमन बंब आहे तो आपण निर्लेखित केला होता, कारण त्याला बरेच वर्ष झाली होती आणि खालून पाण्याची टाकी थोडी गळत असल्यामुळे आम्ही एक नगरपालिकेचा ठराव घेतला, शासनाकडे पत्रव्यवहार केला आणि त्यानंतर शासनाने आमच्या पत्राच्या अनुषंगाने अनेकांना म्हणजे नगरपालिकेला नगरपंचायतला बंब शासनाने पुरवले. आपल्याला सांगू इच्छितो की आपण कणकवली नगरपंचायतने अद्ययावत म्हणजे नवीन ह्याचा आपण 89 लाखाचा बंब आपण खरेदी करतोय. त्याच्यासाठी शासनाचा निधीसुद्धा आपल्याला मिळाला आणि जो वर काही निधी लागला तो नगरपंचायतच्या माध्यमातून आपण उपलब्ध केला. जवळजवळ आपण जो बंब घेतोय तो अद्ययावत आहे आणि त्याची चेस म्हणा ही अशोक लेलँडची आहे. 1920 BS6 मॉडेलचा आपण हा बंब घेतोय, अशोक लेलँडचा घेतोय. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात असा मोठा बंब, सगळ्यात मोठा बंब आहे तो आमचा आहे. आता आपण जो खरेदी करतोय त्याची वर्क ऑर्डरसुद्धा आपण त्याला दिली आहे. ही वर्क ऑर्डर आहे. त्या कंपनीला आपण वर्क ऑर्डर दिली आणि मला वाटतं 1.5 ते 2 महिन्यात आपल्याला तिची बॉडी बांधून कणकवली नगरपंचायतच्या आणि कणकवलीच्या रहिवाशांच्या सेवेसाठी 1.5-2 महिन्यात तो इथे होईल. या वाहन पुरवणाऱ्या कंपनीला दिले. कंपनीचं नाव कॅन्टीप्रो इंडस्ट्रीज. अंदाजित रक्कम आहे 89,92,000. 89,92,000. वजन घेण्याची क्षमता 19 टन आहे. इंजिन क्षमता म्हणजे 19 टन वजन घेण्याची क्षमता आहे. 6,000 लिटर पाणी आणि 1,000 लिटर फोम. आपण मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं होतं 1,000 लिटर फोम आणि 6,000 लिटर पाणी. 1,000 लिटर फोम म्हणजे कदाचित आमच्या माहितीप्रमाणे 2,000 लिटर पाण्यात एवढा त्याला म्हणजे मारा होऊ शकतो, नाही तेवढा आग आपली आटोक्यात येऊ शकते. म्हणजे टोटल 6,000 लिटर पाणी आणि 1,000 लिटर फोम. इंजिन पॉवर 180 HP. गाडीची केबिन क्षमता ड्रायव्हर अधिक 4 जे फायर फायटर असतील म्हणजे फायर ब्रिगेडचे जे कर्मचारी असतील. आणि एक नवीन त्याला सिस्टीम आहे की पाणी भरण्यासाठी त्याला एक परत वेगळा पंप आहे. म्हणजे इतर वेळी पाणी संपल्यानंतर आपल्याला इतर ठिकाणी जाऊन ते पाणी वरून सोडणार, त्याच्यात परत पडणार, तो भरून परत जाणार. आता समजा एखाद्या ठिकाणी आग लागली आणि तिथेच कुठेतरी पाईप टाकून जर पाण्याची व्यवस्था देतो तिथे पाईप टाकून ते पाणी परत त्या टाकीमध्ये घेतलं जाईल. म्हणजे एवढा नवीन अद्ययावत आहे. त्याच्यामुळे परत पाण्यासाठी कुठेतरी दुसरीकडे बंब आमचा जाणार नाही. त्याच्यासाठी तशी ती व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर प्राथमोपचार पेटी वगैरे म्हणजे जे काय लागलं काय हे झालं तर त्याची व्यवस्था आहे. तर अशा पद्धतीने आपण हा नवीन बंब कणकवलीकरांच्या सेवेसाठी आणि समजा इतर जर कुठेतरी काय लागली तर आपला बंब जातो. तर आपला बंबची क्षमता आणि आपल्या बंबाची पाण्याची क्षमता आणि फोमची क्षमता बघितली तर सगळ्यात आपण चांगल्या अद्ययावत घेतलेल्या आहेत. जेणेकरून आगीचे प्रमाण इतके वाढलेले आहेत की आता हल्लीत तुम्ही बघितलं की बऱ्याच ठिकाणी आग लागली आणि एका बंबामध्ये ते होत नव्हतं. त्याच्यामुळे आपण ती जरा थोडी मोठी चेस मोठी घेतली. त्याचे वेगवेगळे आणखी डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला काही सगळे सांगितले नाही. जेवढे महत्त्वाचे होते तेवढे सांगितले. कणकवलीचं अग्निशमन केंद्र हे स्वतंत्र आणि व्हावं आणि त्याचा कारभार 24 तास रात्र चालवं यासाठी जी फायर ब्रिगेडसाठी जी राखीव जागा आहे ह्या जागेचं भूसंपादनाचं काम आमच्या काळात आम्ही हाती घेतलं. त्याचा फॉलोअप करून आता 1 महिन्याभरात शेवटचा अंतिम प्रारूप आराखडा सुद्धा झाला. त्याचा आता वाटप या काही तारखेत नवीन प्रांत अधिकारी भूसंपादनामध्ये जरी लागतील आणि 1 महिन्याभराच्या आत आपल्याला ही जागा नगरपंचायतच्या ताब्यात मिळेल. या जागेसाठी नगरपंचायतीने जवळजवळ 4,70,00,000 रुपये भूसंपादनासाठी खर्च केले आणि
यामध्ये नवीन फायर 70 लाख आणि यामध्ये नवीन फायर स्टेशन नवीन फायर स्टेशनच्या अग्निशमनच्या ज्या ज्या काही शासनाच्या नॉर्म्स आहेत म्हणजे भोंगा असेल की अग्निशमन यंत्रणा अलर्ट असल्याबाबतच्या भोंग्याद्वारे देणाऱ्या सूचना असतील किंवा अचानक आपत्ती किंवा आग लागल्यावर नागरिकांना अलर्ट करायच्या ज्या पद्धती असतील ह्या सगळ्या अद्ययावत करून आणि त्याचबरोबर तिथेच अग्निशमन जे कर्मचारी आहेत त्यांना राहण्याचे क्वार्टर्स म्हणजे आग लागल्यावर तो घरावरून येतो किंवा ड्युटीवर असतो फोन लागत नाही या प्रकारच्या कुठच्याही भानगडी राहणार नाही जेणेकरून जास्तीत जास्त आपत्तीच्या ठिकाणी फायर बंब पोहोचेल या बाबतीतली सर्व दक्षता घेऊन शासन आपल्याला जागा ताब्यात मिळायला लगेच 1 कोटी त्यासाठी देते आणि सिओनचा त्याच जागेत सिओनसाठी मुख्याधिकारी आणि स्टाफसाठी सुद्धा काही बंगला बांधण्याचा विचाराधीन आहे आणि फक्त 1 महिन्याभरात ही जागा मिळाल्यानंतर त्या संबंधीची अनुषंगिक सगळी कामं घटक सुरू होतील आणि ही सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. भले आम्ही आता 5 तारीख नंतर नसलो तरी ही जागा ताब्यात आल्यावर प्रशासकीय पातळीवर ह्या सगळ्या हालचाली आणि आम्ही स्वतः सर्वजण त्याचा फलक घेऊन त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीने गतिमान हालचालींना नक्कीच वेग येईल. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 1424 21. महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून कणकवली महसूल विभागाअंतर्गत कर्मचाऱ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कोतवाल, तलाठी, सर्कल, नायब तहसीलदार, क्लार्क यांच्यासह सर्वच कर्मचाऱ्यांना प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आला. कणकवली तहसीलदार RJ पवार यांनी महसूल विभागातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. यावेळी कोतवाल यांचा सन्मान करण्यात आला. तसेच तलाठी, सर्कल, नायब तहसीलदार, क्लार्क, टायपिस्ट यांना देखील सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्या हस्ते गौरविण्यात आलं. यावेळी तहसीलदार RJ पवार, व्यापारी संघटना अध्यक्ष दीपक बेलवलकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक करमळकर, ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे अध्यक्ष दादा कुडतरकर, शक्ती स्टाईलचे मालक नितीन पाटील, महसूल कर्मचारी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. आज 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि सिंधुदुर्ग जिल्हा स्थापना दिनाच्या निमित्तानं तहसील कार्यालय कणकवली येथे मागील 3 ते 4 वर्षामध्ये कणकवली तहसील कार्यालयाने केलेल्या कामाचा गौरव करण्यासाठी आम्ही कणकवलीकर आणि जिल्हा व्यापारी संघामार्फत या तालुक्याचे लोकप्रिय तहसीलदार श्री RJ पवार आणि त्यांचे सर्व कार्यालयीन सहकारी यांचा आज या ठिकाणी नागरी सत्कार करण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी या तहसीलमधील कार्यालय प्रमुख श्री RJ पवार, तहसीलदार कणकवली आणि त्यांचे सर्व कर्मचारी सहकार्याने केलेल्या उत्कृष्ट कामाबद्दल या शहरामार्फत त्यांचा जो सत्कार झाला त्या सत्काराच्या निमित्तानं मी सर्व कणकवलीकरांना एक ग्वाही देतो की या पुढील काळात देखील आमचा हा महसूलचा परिवार सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी आणि सेवेसाठी सदैव कार्यतत्पर असेल. महाराष्ट्र राज्याचा 63वा वर्धापन दिनचा सोहळा या ठिकाणी सकाळी साजरा झाला, ध्वजारोहण झालं. त्यानंतर या आवारात दरवर्षी वार्षिक पूजा होते. त्या वार्षिक पूजेचं पण आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये कर्मचारी वृंदाचा सन्मानपत्र देऊन सत्कार करणे व त्यानंतरचा सांस्कृतिक स्नेहसंमेलन अशा प्रकारचं ते या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. परंतु या आयोजनामध्ये विशेष दुसरी भर पडली असे की आम्ही कणकवलीकर ग्रुप, व्यापारी संघटना, ज्येष्ठ संघटना दादा कुडतरकर त्यांचे प्रतिनिधित्व करतात
अशांनी येऊन या कार्यक्रमाला मोठी कार्यक्रमामध्ये भर पाडली आणि निश्चितच आमच्या कर्मचारी वृंदाला या पुढील काळामध्ये चांगलं काम करण्याची ऊर्जा मिळेल अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. सामान्य कोतवाल हे गाव पातळीवरून काम करत असतात आणि महसूलमधलं कामकाज सर्वप्रथम त्यांच्याकडून सर्वसामान्य लोक पहिलं त्यांना अप्रोच होतात आणि मग त्यांचं अप्रोच होण्याचं जर चांगलं असेल तर त्यांना त्या ठिकाणी महसूलबद्दलची प्रतिमा तिथंच चांगली तयार होते आणि म्हणून त्यांचाही सत्कार आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कोतवालपासून तर नायब तहसीलदार पदापर्यंत चे सर्व लोकांचा सत्कार केला. या कार्यालयामध्ये येणारा प्रत्येक नागरिक जसा येतो तसं काम झाल्यानंतर तो इथं हसतमुखाने बाहेर जावा ही या पाठीमागची एक वेगळी संकल्पना होती आणि ती राबवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. जाळीला कुत्र विचारत नाही, आम्ही त्याला काडीची किंमत देत नाही. जो स्वतः जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाच्या भिकेवर आमदार झाला त्यांनी आम्हाला चॅलेंज द्यायची वार्ता करू नये. मी बारसू गावात गेलोय, राजन साळवीची हिंमत असेल तर त्यांनी बारसू गावात जाऊन दाखवावं आणि मग चॅलेंजची वार्ता करावी राणेंबरोबर. राजन साळवीला कुत्र विचारत नाही, आम्ही त्याला काडीची किंमत देत नाही. जो स्वतः जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाच्या भिकेवर आमदार झाला त्यांनी आम्हाला चॅलेंज द्यायची वार्ता करू नये. मी बारसू गावात गेलोय, राजन साळवीची हिंमत असेल तर त्यांनी बारसू गावात जाऊन दाखवावं आणि मग चॅलेंजची वार्ता करावी राणेंबरोबर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. ही बाहेरची मंडळी आहे जे वातावरण खराब करायचा प्रयत्न करतात. ह्याच्यामध्ये ग्रामस्थांचा पण विषय नाही. अहो, आम्ही तर थेट उद्धव ठाकरेंचे विरोधक आहोत, तरी आम्ही ह्या पत्रकार परिषदेमध्ये सांगतो याच्यामध्ये उद्धव ठाकरेचा सहभाग नाही. हे जे काय कोण घडवायचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये ही बाहेरची लोक आहेत. सत्यजित चव्हाण कुठले आहेत? मुंबई. वालम कुठे राहायचे? जोगेश्वरी. अहो, ज्यांची 1 फूट जमीन जात नाही त्यांचा काय संबंध आहे बारसूशी? अच्छा, राजन साळवी बारसूला शेवटचे कधी गेले विचारा त्यांना की तुम्ही कधी गेलात बारसूला, कधी जनतेशी बोललात? अहो, ज्यांचा त्या प्रकल्पाशी काही संबंध नाही. आणि आम्ही सातत्याने म्हणतो, मी स्वतः बारसूला गेलो, मला जेव्हा माझा ताफा अडवला मी बोललो एकालाही अडवू नका. मी 2दा गाडीतून उतरलो, मला एकालाही अडवू नका, ही सगळी माझी लोक आहेत. 2दा त्यांच्या समोर गेलं आणि ते लोकांनी सांगितलं ठीक आहे साहेब तुम्ही गोवळला या. आणि बारसूची लोक तेव्हा नव्हते, तेव्हा गोवळची लोक होती, मला तेव्हाही आठवतं. विरोधक आजही 2 दिवसापूर्वी कलेक्टर आणि SP साहेबांबरोबर मिटिंग झाली राजापूरच्या एका हॉलमध्ये. विरोधकही होते, समर्थकही होते. 2 तास मिटिंग झाली. मग ती चर्चा कशी झाली? हे जे बाहेरची लोक येऊन जे वातावरण बिघडवत आहेत ना उद्धव ठाकरेंसारखी, ह्याच्यामुळे वातावरण बिघडते, लक्षात ठेवा. ग्रामस्थ जर त्यांना नकोच असतं किंवा त्यांना ऐकूनच घ्यायचं नसतं ते एका मंडपात का बसले असते? बरोबर आहे? अच्छा, लपायची काय गरज आहे?
ज्या महिलांना त्या दिवशी पकडण्यात आलं त्याच दिवशी सोडण्यात देखील आलं, कोणावरही कारवाई झाली नाही. अहो आमचीच लोक आहेत ती, पण आम्हाला मान्य कुठली लोक नाही जी बाहेरची येऊन ज्यांची फूट जमीन जात नाही, त्यांच्या डोक्यात कुठला विरोध ते घेऊन आलेत मला माहीत नाही, किंवा कुठल्या राज्यातला विरोध आहे किंवा कोण आहेत ही लोक, हे आता पोलिसांनी तपासून घ्यावी. पण हे काहीतरी वेगळा प्रकार घडवायचा प्रयत्न करत आहेत ह्याच्यातून हे दिसतंय. आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद, मला माहिती आहे ते पवारांचा वगैरेचा जागा झेंगाट चालू आहे, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचा विषय हा आहे, उद्या जर कमी जास्त झाला, आज दिवस किती राहिले, पोलिसांनी आत्ताच सगळी यंत्रणा लावली कामाला, तर जाऊन शोध लागेल की खरोखरच हे आलंय, कुठे आलंय, किती आलंय आणि कोण घेऊन आलंय. म्हणून हा प्रयत्न आहे. मला त्यांच्या वरच्या फटीचर राजकारणामध्ये काही मला रससुद्धा नाही, घेणं देणं नाही, पण ही माझी लोक आहेत आणि ती विरोध करत नाही आहेत, विरोध कोण बाहेरचा करतोय. म्हणून ही तळमळ आहे की प्रकल्प यावा. मी तुम्हाला आत्ताही सांगतोय सायनाथजी, हा प्रकल्प गेला, कोण तुमच्याकडे 5 कोटीचा पण प्रकल्प कोकणात घेऊन येणार नाही. हा 4था प्रकल्प जाईल. नाणारवरून हा आला म्हणजे म्हणून हा 4था. आयलॉक कंपनी गेली, त्याच्या अगोदर जैतापूर अणुऊर्जा गेला, नाणारवरून गेला, नाणारचा प्रकल्प बारसूत आला, उद्धव ठाकरेंनी पत्र दिलं. पहिलं पत्र जे गेलं ना बारसूच्या समर्थनासाठी, ते उद्धव ठाकरेंनी पाठवलेलं आहे मुख्यमंत्री असताना. हे नाकारू शकता का आपण? मग आता विरोध कसला? काय बारसूची लोक बदलली की उद्धव ठाकरे बदलले? म्हणून आपल्याला हे समजणं गरजेचं आहे, विरोध स्थानिकांचा नाही आहे. बाहेरचे लोक येऊन काहीतरी भडकवायचा प्रयत्न करत आहेत, दाखवायचा प्रयत्न करत आहेत, वस्तुस्थिती तशी नाही. आणि म्हणून हे जे काय माझ्या कानावर आलं ते रिलायबल सोर्सेसकडूनच आलं की काहीतरी घडवायच्या कोणतरी प्लॅनिंगमध्ये आहे, सांगणं गरजेचं होतं. आणि म्हणून आज मी तुमच्यासमोर ही पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, कारण का प्रत्येकाला फोन करून सांगणं हे बाबा इनपुट मिळाली तू कामाला लाग, हे शक्य नाही. म्हणून पत्रकार परिषद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, SSPM कॅन्सर सेंटर, महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. मी फार लहान कार्यकर्ता आहे. पवारसाहेब देशाचे नेते आहेत त्यांच्या पक्षासाठी, तर त्यांनी का म्हणून असं केलं हे त्यांनाच माहीत. पण अजित पवार सोडून ते अध्यक्ष राहावे असं बहुतेक सगळ्यांनाच वाटतं. कालच्या एकंदरीत सन्मान्य अजित पवारांच्या वागणुकीवरून त्यांनाच पवारसाहेब अध्यक्ष नको आहेत आणि बाकी सगळ्यांना हवेत असं एक चित्र काल होतं जे आम्हाला मीडियामध्ये आम्हाला बघायला मिळालं. पण ते राहतात अध्यक्ष म्हणून किंवा खरोखरच निवृत्त होतात, हा सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. ठाकरेंच्या दौऱ्यादरम्यान बारसूत घातपात घडवण्याचा प्रयत्न, निलेश राणेंचा खळबळजनक दावा. राष्ट्रवादीचे नवे अध्यक्ष कोण? आणि उद्धव ठाकरेंना अडवण्याची भाषा नारायण राणेंनी करू नये, राजन साळवींचा थेट इशारा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.